Speaker nggak ada? Ah, speaker. Ah? Speaker ya? Speaker no? Ada speaker ya? Apa ya? Wah gitu udah. Raja. Ani Rani gitu tipe kita yang berapa? Rani. Ani activities kurang ada ya? Sana gue apa dia? Behind the scene. Itu nggak betah. Nggak, dong. Bikin fast. Anu cire. Kaushik pos. Buat mulu. Dulu yang bukan. Pasal dulu dah. Pera, saya direct jangan kabar kरिया. आता direct check देऊन jangan kabar करून start करूया. कळना? कळना? जमे तो तू पाहतो. लाय मेरे लाय. अरे आणि मग राणी तुझे आणि आमक किती खबर नरे ही बेटा आई बेटा आलदा मला नाचायला नाही आई बस सुपर पडली ते घेरांचा गलबळला वर आणते गेली बिहाइंड द सीन चल साइड रे ना खडसाने काय ए तो मैदा तो येना चल साइड रे मत तो ठीक आहे पडतो कट केला यार चल साइड रे नव्हते यो तो शिट चल साइड रे ना स्पीकर नाही आईटा कमेंट झाली किती करतात दिसता चल साइड हाय ओय खडसाने काय रे अरे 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 व राजा ही राणी डाल दे गाडी तो बनणार ओय बाबा ओंडा Aspetta, sì, io. Io? C'è skate, Remo. Cioè? Amo della. कल जाएगी ओए जाएगी